नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदीप आहेर तुमच्यासाठी एक नवीन यूट्यूब चॅनल घेऊन येत आहे, मॅथ्स लवर्स। प्रथमतः माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करतो। मॅथेमॅटिक्स हा सब्जेक्ट असा आहे ज्याचा स्टडी जर तुम्ही केला तर तुम्हाला सर्व सब्जेक्ट इझी जातील। तुम्ही बघू शकता प्रत्येक सब्जेक्टमध्ये मॅथेमॅटिक्स आहे। कुठेही जा, आपले आजूबाजूचे लाईफस्टाईल बघा, त्याचे उदाहरणं बघा, सर्वांमध्ये मॅथेमॅटिक्स आढळेल। जर कुणाला मॅथेमॅटिक्समध्ये करिअर करायचे असेल त्यांनी जरूर करावा। खूप सारे अपॉर्च्युनिटीज या मॅथेमॅटिक्समध्ये आहेत, ते आपण नंतर बघूच। महत्त्वाचं म्हणजे जे कॉलेजेस पुणे युनिव्हर्सिटीच्या अंडर आहेत त्या कॉलेजांचा सिलेबस मी डिस्कस करणार आहेत आणि त्या सब्जेक्टचे लेक्चर मी घेणार आहेत। असं जरी असलं तरी जे विद्यार्थी पुणे युनिव्हर्सिटीच्या बाहेरचे आहेत त्यांनाही तितकाच उपयोग होणार आहे, कारण जे मेन सब्जेक्ट्स आहेत ते म्हणजेच जे DYBSEला सब्जेक्ट शिकवले जातात ते सर्व एकच असतात, फक्त बुक्स चेंज होत असतात पण कंटेंट आणि जे बेसिक असतं ते सेमच असतं। त्यामुळे ज्या बाकी एक्झाम असतात त्यासाठी बेसिक इम्पॉर्टंट असतं आणि ह्या चॅनलमधून सर्वांना बेसिक मिळणार आहे। त्यामुळे महाराष्ट्रामधील सर्व विद्यार्थी ह्या चॅनलला जॉईन होऊ शकता आणि मॅथमॅटिक्स शिकू शकता। DYBSE मॅथमॅटिक्समध्ये 2 सेमिस्टर असतील। पहिल्या सेमिस्टरमधले सब्जेक्ट आपण बघूयात। पहिला सब्जेक्ट मॅट्रिक्स बेसिस, दुसरा सब्जेक्ट रियल अनालिसिस फर्स्ट। आणि ह्या 2 सब्जेक्टमधले जे प्रॉब्लेम असतील त्या प्रॉब्लेमचा मिळून हा थर्ड पेपर आहे, प्रॉब्लेम कोर्स तो तयार होतो। म्हणजे एक्झामला हा पेपर वेगळा विचारतील, हा दुसरा वेगळा विचारतील आणि जो तिसरा असेल 40 मार्क्सचा त्यापैकी 20 मार्क मॅट्रिक्स बेसमधले प्रॉब्लेम असतील आणि 20 मार्क रियल अनालिसिसमधले प्रॉब्लेम असतील, असा हा प्रॉब्लेम कोर्स तयार होतो। नंतर चौथा सब्जेक्ट ग्रुप थेरी, पाचवा सब्जेक्ट ऑर्डिनरी डिफरन्शियल इक्वेशन आणि सहावा तसाच प्रॉब्लेम कोर्स। ग्रुप थेरी आणि ऑर्डिनरी डिफरन्शियल इक्वेशन या 2 सब्जेक्टमधले प्रॉब्लेम हे प्रॉब्लेम कोर्समध्ये विचारले जाते। म्हणजे मेन सब्जेक्ट असतात 4 आणि एक्झामला पेपर होतात 6। म्हणजे तुम्हाला स्टडी करताना फक्त 4 सब्जेक्टचा स्टडी करायचा आहे आणि पेपर द्यायचे मात्र 6 आहे। ह्या 4 म्हणजेच ह्या 6 व्यतिरिक्त आणखी ऑप्शनल सब्जेक्ट असतात, ते डिपार्टमेंटल वाईज असतात। म्हणजे प्रत्येक कॉलेजचं जे डिपार्टमेंट असतं ते त्यांच्या म्हणजे त्यांना जे जमेल ते सब्जेक्ट घेतात ते। तर ते सब्जेक्ट आहे म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6 या 6 वेगवेगळे कॉलेज आपल्या परीने 2 सब्जेक्ट चूज करतात, 2 सब्जेक्ट। आणि नंतर असतो प्रॅक्टिकल पेपर। प्रॅक्टिकल पेपर म्हणजे जसं आपण वरती बघितलं 2 सब्जेक्ट आणि त्याच्यावरचा प्रॉब्लेम कोर्स, इथे तसंच आहे। हे 6 2 सब्जेक्ट निवडणार आणि त्या 2 सब्जेक्टमधले जे प्रॉब्लेम असतील त्या प्रॉब्लेमवरती हा प्रॅक्टिकल पेपर होणार। हा जो प्रॅक्टिकल पेपर आहे तो प्रॅक्टिकल पेपर होणार। तर पहिला आहे ऑपरेशनल रिसर्च डायनॅमिक सिस्टीम, तिसरा आहे सी प्रोग्रामिंग फर्स्ट, चौथा आहे लॅटिस थेरी, पाचवा आहे फायनान्शियल मॅथमॅटिक्स आणि 6 आहे नंबर थेरी। तर या 6 2 सब्जेक्ट हे चूज केले जातील आणि त्या 2 सब्जेक्टमधील प्रॉब्लेम या प्रॅक्टिकल पेपरमध्ये विचारले जातील। तर मी जेव्हा DYBSEला होतो तेव्हा आम्हाला लॅटिस थेरी आणि ऑपरेशनल रिसर्च हे 2 सब्जेक्ट घेतले होते आणि त्या 2 सब्जेक्टचे मिळून जे प्रॉब्लेम होते ते प्रॅक्टिकल पेपरमध्ये विचारले होते।
नंतर सेमिस्टर सेकंड त्यामध्ये कॉम्प्लेक्स ॲनालिसिस, दुसरा रिअल ॲनालिसिस सेकंड, तिसरा आता तुम्हाला माहीत आहे प्रॉब्लेम कोर्स म्हणजे काय, तर तिसरा प्रॉब्लेम कोर्स असेल, चौथा रिंग थेरी, पाचवा पार्शियल डिफरेंशियल इक्वेशन आणि सहावा प्रॉब्लेम कोर्स, या दोनवरती आधारित प्रॉब्लेम कोर्स. नंतर ऑप्शनल सब्जेक्ट असतील ऑप्टिमायझेशन टेक्निक यूज, डिफरेंशियल ज्योमेट्री, सी प्रोग्रामिंग सेकंड, ग्राफ थेरी, लिबेक इंटिग्रेशन, कॉम्प्युटेशनल ज्योमेट्री, आणि ह्यामधून जे दोन सब्जेक्ट निवडले जातील त्यावरती तिसरा असेल प्रॅक्टिकल पेपर म्हणजे प्रॉब्लेम्स, जे प्रॉब्लेम ह्या दोन सब्जेक्टमधून निवडले जातील. तर आमच्या वेळेस आम्हाला होता ग्राफ थेरी आणि कॉम्प्युटेशनल ज्योमेट्री, हे दोन सब्जेक्ट होते. या दोन सब्जेक्टमधले जे प्रॉब्लेम होते ते प्रॅक्टिकल पेपरमध्ये विचारले गेले होते. आता हा झाला सिलेबस, पण पूर्ण होल डी वाय बी एस सीमध्ये जर तुम्हाला सेट, नेट आणि अदर एंट्रन्स एक्झाम द्यायच्या असतील, जसे आय आय टी जाम, पुणे युनिव्हर्सिटी एंट्रन्स एक्झाम, कोणत्याही युनिव्हर्सिटीची एंट्रन्स एक्झाम द्यायची असेल, तर मेजर सब्जेक्ट ते असतात. पहिला मेजर सब्जेक्ट म्हणजे रिअल ॲनालिसिस. हा सब्जेक्ट म्हणजे रिअल ॲनालिसिस फर्स्ट सेम आणि रिअल ॲनालिसिस सेकंड सेम, हा कमीत कमी किंवा जास्तीत जास्त 40-50% विचारला जातो, म्हणजे यावरती जास्त क्वेश्चन्स असतात. हा मेजर सब्जेक्ट आहे. दुसरा येतो ग्रुप थेरी, मेट्रिक स्पेसेस, ऑर्डिनेट डिफरेंशियल इक्वेशन हा खूप सोपा सब्जेक्ट आहे, पण जास्त जर तुम्हाला लक्ष द्यायचं असेल तर मेट्रिक स्पेस, रिअल ॲनालिसिस आणि ग्रुप थेरी. प्रॉब्लेम कोर्सचं काहीच नाही, प्रॉब्लेम तुम्हाला दोन सब्जेक्ट आले म्हणजे प्रॉब्लेम कोर्स येऊन जाणार, पण मेन सब्जेक्ट असतील मेट्रिक स्पेसेस, रिअल ॲनालिसिस, ग्रुप थेरी. आणि सेकंड सेमिस्टरमध्ये हा तर झाला रिअल ॲनालिसिस, दुसरा आहे कॉम्प्लेक्स ॲनालिसिस आणि रिंग थेरी, हे तीन सब्जेक्ट हे खूप महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही या तीन आणि ती तीन सहा सब्जेक्ट जर स्टडी केला तर तुम्ही कोणतेही एक्झाम क्रॅक करू शकता, कोणतेही म्हणजे एंट्रन्स एक्झाम, सेट, नेट, याचा तुमचा स्टडी होऊन जाईल. त्यासाठी लागतो रिअल ॲनालिसिस, ॲबस्ट्रॅक्ट अल्जेब्रा. ॲबस्ट्रॅक्ट अल्जेब्रामध्ये काय येतं, ॲबस्ट्रॅक्ट अल्जेब्रामध्ये रिंग थेरी आणि ग्रुप थेरी येतं, कॉम्प्लेक्स ॲनालिसिस तर आहेच आणि एक आहे रिअल ॲनालिसिस. तर विद्यार्थी मित्रांनो, मी फर्स्ट सेमिस्टरचे सब्जेक्ट घेणार आहे, त्यामध्ये मेट्रिक स्पेस, रिअल ॲनालिसिस आणि ग्रुप थेरी हे तीन मेजर सब्जेक्टच मी घेणार आहे. तर तुम्ही मला सांगायचे आहे या तीनपैकी कोणते सब्जेक्ट अगोदर स्टार्ट करायचा. माझं मत असं आहे की मी तिघंही थोडे थोडे करून घेणार, मेट्रिक स्पेस, रिअल ॲनालिसिस आणि ग्रुप थेरी. तुम्हाला जर पाहिजे असेल एकच सब्जेक्ट पूर्ण घ्यायचा तर तोही घेऊ शकतो, किंवा तुम्हाला असं वाटतं आहे की तीनही थोडे थोडे करून घ्यावे तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा की तीनही घ्या किंवा एकच घ्या. तर मी एक एक वीकमध्ये एक एक घेईल, म्हणजे फर्स्ट वीकमध्ये मॅट्रिक स्पेस झाला, सेकंड वीकमध्ये रिअल ॲनालिसिस झाला, थर्ड वीकमध्ये ग्रुप थेरी, असं एक एक वीकमध्ये एक एक घेईल, म्हणजे तीनही सब्जेक्ट तुमचे कवर होतील. जोपर्यंत तुमचं ॲडमिशन होत नाही, म्हणजे टी वाय बी एस सीमध्ये ॲडमिशन होत नाही, तोपर्यंत तुम्ही घरी बसून अभ्यास करू शकता, म्हणजे जेव्हा कॉलेज स्टार्ट होईल तेव्हा तुमचं अगोदरच प्रिपरेशन झालेलं असेल. आणि तर विद्यार्थी मित्रांनो, घाबरून जायचं काही कारण नाही, प्रत्येक सब्जेक्ट हा सोप्या भाषेत शिकवला जाईल, प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर केली जाईल, तुमचे काही डाऊट्स असतील तेही आपण क्लिअर करत जाऊ. तर जेवढं लवकर होईल तितकं लवकर तुम्ही स्टडीला सुरुवात करून द्या, तुमच्या मित्रांनाही सांगा आणि तुम्हीही ह्या चॅनलला जॉईन व्हा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे चॅनलला लाईक करा,
सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मी जे जे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे लवकर मिळतील. धन्यवाद मित्रांनो.